विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक गुरुमी BR RTJ कॉलेज आपलं स्वागत करीत आहे। ज्या विद्यार्थ्यांनी 10वीची परीक्षा दिलेली आहे आणि ते 11वी सायन्सला प्रवेश घेणारे आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी नीट आणि JEE या परीक्षेची तयारी परिपूर्ण तयारी करण्यासाठी आपण फाउंडेशन कोर्स आपण चालवत आहोत। आणि या फाउंडेशन कोर्समध्ये आपण 11वीचा सिलेबस आपण आजपासून आपण सुरुवात करतोय। आणि या कोर्सेसमध्ये आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषयाचे लेक्चर्स आपल्याला प्रोव्हाइड केले जातील। आणि सर्व विद्यार्थी हे व्हिडिओज पाहतील आणि चांगला रिस्पॉन्स आम्हाला देतात अशी अपेक्षा मी करतो। आणि आम्ही आमच्याकडून जास्तीत जास्त नॉलेज आणि जास्तीत जास्त आपल्याला सिलेबस लवकरात लवकर कंप्लीट करण्याचा आपण प्रयत्न करू। आणि त्यासाठी आपण आज पहिला व्हिडिओ मी तुम्हाला देतोय आणि तो केमिस्ट्री या विषयाचा आहे। तर या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या बेटा, की 10वीपर्यंत तुम्ही ज्या कन्सेप्ट आपण शिकलात तर तुम्ही काय शिकलात, तर इंग्लिश सेमी इंग्लिशचे विद्यार्थी जे असतील तर ते इंग्लिशचा स्टेटमेंट हे मराठीमध्ये सांगितलं गेलं आणि त्या कन्सेप्टबद्दल तुम्हाला डेप्थमध्ये कोणी सांगण्याचा प्रयत्न केला नसेल। आणि त्यामुळं आपण कुठंतरी 11वी आणि 12वी इथं गेल्यानंतर तुम्हाला थोडी कमतरता जाणवेल आणि ती कमतरता कमी व्हावी म्हणूनच आमचा हा असा प्रयत्न आहे की कोणताही व्हिडिओ हा आमचा असा बनलेला असेल की त्या कन्सेप्टचा परिपूर्ण अर्थ, त्याचबरोबर त्या कन्सेप्टला पूर्णपणे एक्सप्लेनेशन दिलं जाईल आणि त्याचबरोबर त्या कन्सेप्टचा ॲप्लिकेशन तुम्हाला दिले जातील। आणि त्यासाठी आपण कोणताही व्हिडिओ पाहत असताना त्या व्हिडिओमध्ये आपल्याला कन्सेप्ट क्लिअर होते का, कन्सेप्ट क्लिअर होणे याचा अर्थ त्या कन्सेप्टची पार्श्वभूमी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि त्या कन्सेप्टचं आपल्याला ॲप्लिकेशन करता येणं गरजेचं आहे। या गोष्टी तुम्हाला मिळणं गरजेचे आहे आणि तसा आम्ही प्रयत्न तुम्हाला करू। आणि आज आपण सर्वांनी मिळून आज पहिला दिवस मी पहिला लेक्चर तुमच्यासमोर मी ठेवण्याचा प्रयत्न करतोय। तर केमिस्ट्रीमध्ये आपण जर विचार केला तर केमिस्ट्रीमध्ये आपण असं पाहतो त्याचे 3 ब्रँच आपल्या सिलेबसनुसार आपल्याला पाहायला मिळतात। एक केमिस्ट्रीच्या 3 ब्रँचपैकी पहिली ब्रँच जी असेल तर ती असेल तर फिजिकल केमिस्ट्री। फिजिकल केमिस्ट्री आपण कोणाला म्हणतो तर ती फिजिकल केमिस्ट्री इज द ब्रँच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ लॉज, प्रिन्सिपल्स, थेरीज अँड स्टेटमेंट्स। दिस सब्जेक्ट नथिंग बट द फिजिकल केमिस्ट्री। तुम्ही 10वीमध्ये असं शिकला असाल बेटा की काही बॉइल्स लॉ असेल किंवा चार्ल्स लॉ असेल किंवा एखादा हल्सबर्ग प्रिन्सिपल असेल किंवा एखादा तुम्हाला बोस ॲटॉमिक थेरी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या थेरीज आपण शिकला। हे जे कन्सेप्ट येतात या कन्सेप्टचा जो आपण अभ्यास करतो त्या विषयाला एक वेगळं नाव दिलेलं आहे, त्याला आपण म्हणतो फिजिकल केमिस्ट्री। त्यानंतर आपण पुढे पाहतो दुसरी ब्रँच ज्याला आपण इनऑर्गॅनिक केमिस्ट्री असं म्हणतात। इनऑर्गॅनिक केमिस्ट्री इज द ब्रँच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स। इनऑर्गॅनिक कंपाऊंडचा ज्या विषयामध्ये आपण अभ्यास करतो किंवा ज्या केमिस्ट्रीमध्ये आपण अभ्यास करतो त्या केमिस्ट्रीला आपण इनऑर्गॅनिक केमिस्ट्री असं म्हणतो। आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपण कुणाला म्हणतो, द कंपाऊंड्स विच आर ऑब्टेन फ्रॉम द रॉक्स अँड मिनरल्स। म्हणजे जे कंपाऊंड्स आपल्याला रॉक्स आणि मिनरल्स पासून आपल्याला मिळतात त्यांना आपण काय म्हणायचं आहे पहा, इनऑर्गॅनिक कंपाऊंड असं म्हणतो। आणि हेच कंपाऊंड जर आपण नीट ऑब्झर्व केला तर आपल्याला असंही पाहायला मिळालेलं आहे, these compounds which are composed other than the carbon elements। म्हणजे हे कंपाऊंड्स आपल्याला कार्बन शिवाय, जसं आपण NaCl आपण पाहतो किंवा एखादा सोडियम सल्फेट आपण पाहतो किंवा एखादा पोटॅशियम क्लोराईड आपण पाहतो किंवा पोटॅशियम ब्रोमाइड पाहतो, हे जे कंपाऊंड्स आपण पाहता तर या कंपाऊंड्समध्ये आपल्याला कार्बन आयटम हा आपल्याला पाहायला मिळत नाही। पण काही कंपाऊंड्स कार्बन असणारे असतात ते इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स पण असू शकतात। जसं आपण एखादा पोटॅशियम कार्बोनेट असेल, कार्बन मोनॉक्साईड असेल किंवा एखादा कार्बन डायऑक्साईड असेल, या कंपाऊंडमध्ये कार्बन आहे पण हा इनऑर्गॅनिक कंपाऊंड आहे, हे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स नाहीत, ही आपण लक्षात ठेवा। त्यानंतर आपण पुढे पाहतोय
ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ऑर्गॅनिक केमिस्ट्री आपण कुणाला म्हणायचं आहे? ऑर्गॅनिक केमिस्ट्री इज द ब्रँच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. आता ऑर्गॅनिक केमिस्ट्री आपण कधी कधी म्हणतो की ज्या केमिस्ट्रीच्या विषयामध्ये आपण ऑर्गॅनिक कंपाऊंडचा आपण अभ्यास करतो त्या विषयाला आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्री असं म्हणतात. मग आता ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कशाला म्हणतात, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कसे बनतात, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कुठून मिळतात, ऑर्गॅनिक कंपाऊंडचा उपयोग कुठं होतो आणि ऑर्गॅनिक कंपाऊंडचे स्ट्रक्चर कसे असतात, ऑर्गॅनिक कंपाऊंड्समध्ये वेगवेगळे ग्रुप आल्यानंतर त्यांना आपण कसे नावं दिलेले आहेत, किंवा त्याचबरोबर त्याचं नॉमेनक्लेचर आपल्याला पाहायचं आहे, त्याचं आयसोमेरिझम आपल्याला पाहायचं आहे, किंवा त्यांच्यावर अटॅच झालेल्या ग्रुपचा त्याच्या प्रॉपर्टीवर काय परिणाम होतो, अशा ह्या बेसिक प्रिन्सिपलचा आजच्या चॅप्टरमध्ये आपल्याला डिस्कशन करायचं आहे. आणि त्या चॅप्टरचं नाव दिलेलं आहे की बेसिक प्रिन्सिपल्स फॉर ऑर्गॅनिक केमिस्ट्री. त्यालाच आपण साधारणतः GOC म्हणतो, त्यालाच आपण जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री असं म्हणतात. आणि तुम्हाला माहीत असावं, तुम्ही कुठेही ॲडमिशन घेतला असाल तर GOCसाठी कमीत कमी 2 महिने हे वेळ दिला जातो. इतका इम्पॉर्टंट चॅप्टर हा तुमच्यासमोर मी घेऊन येतोय आणि त्यासाठी तुम्ही सिरियसली या व्हिडिओचं ऑब्झर्वेशन करावं आणि त्याच्यातले काही डाऊट्स असतील तर व्हॉट्सअप ग्रुपच्या मार्फत आम्हाला तुम्ही विचारावेत आणि पेन आणि नोटबुक घेऊन हे व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करतील अशी अपेक्षा करतो. आणि आता ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कशाला म्हणतात, तर ऑर्गॅनिक कंपाऊंड्स पहिल्यांदा कुठून मिळतात याच्यावर आपण थोडी चर्चा करू. ऑर्गॅनिक कंपाऊंड्स साधारणतः आपण असं पाहतोय, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपल्याला 2 सोर्सेसपासून आपण मिळू शकतात. त्यासाठी मी तुम्हाला ट्री डायग्राम आपल्याला तुमच्यासमोर ठेवलेला आहे, फार बेसिक आहे. हा जो व्हिडिओ असेल तर एकदा दोनदा पहा, याच्यात फार काही इम्पॉर्टन्स नाही. आणि व्हिडिओ आपण नीट आणि JEEची परीक्षा देत असताना कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायचं हे पण आपल्याला कळलं पाहिजे. हा इंट्रोडक्टरी पार्ट आहे, याच्यात कुठलंही फार असं रॉकेट सायन्स नाही. याच्यामध्ये फार सिंपल गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत पण आहेत आणि काही गोष्टी तुम्हाला त्या कळतील पण. इतक्या इझी कन्सेप्ट आपल्याला सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. म्हणून तुम्ही थोडं एकदा दोनदा पाहायचं आहे आणि त्याला आपण त्याचा जास्त विचार करू नये. असं वर्ड टू वर्ड डेफिनेशन पाठ करण्याचा प्रयत्न तुम्ही करण्याची गरज नाही. पण एक फॉर्मॅलिटी म्हणून मी तुमच्यासमोर हे इंट्रोडक्टरी पार्ट मी तुमच्यासमोर ठेवतोय, हे फार काही इम्पॉर्टंट नाही. तर आता तर याच्यामध्ये आपण पाहू पहिल्यांदा की ऑर्गॅनिक कंपाऊंडचा अभ्यास ज्या विषयात करतात त्याला आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हटलो. पण आता ऑर्गॅनिक कंपाऊंड कशाला म्हणतात, ऑर्गॅनिक कंपाऊंड कुठून मिळतात याच्यावर आपण आता थोडी चर्चा करू. तर ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कुठून मिळतात म्हणजे सोर्स काय असेल, तर त्यासाठी मी तुम्हाला असा ट्री डायग्राम दिलेला आहे की सोर्स ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. तर सोर्स ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड जर आपण बघितला, बेसिकली आपण 2 सोर्सेसमधून आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड्स मिळवू शकतो. पहिला एक नेचर असेल आणि दुसरा जो असेल तर मॅनमेड किंवा त्याला आपण आर्टिफिशियल, त्यालाच आपण सिंथेटिकली प्रिपेअर केला जातो किंवा मॅनमेड आपण त्याला म्हणतो किंवा लॅबोरेटरीमध्ये बनवला जातो. तर आपण जर ओव्हरऑल जर ऑर्गॅनिक कंपाऊंडचा जर विचार केला तर ऑर्गॅनिक कंपाऊंड्स जेवढे आपल्याकडे आहेत त्यापैकी 10% जे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत ते नेचरपासून मिळालेले आहेत आणि 90% जे आपल्याला ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत ते आपण सिंथेटिकली लॅबोरेटरीमध्ये आपण बनवलेले आहेत. आणि त्यापैकी आपण नेचरमधून जर आपल्याला मिळत असतील तर ते नेचरमधून कुणापासून मिळतील बाबा, तर साधी गोष्ट तुम्हाला सर्वांना माहीत पण आहे. तर पहिल्यांदा आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड्सचा पहिला जर सोर्स आपल्याला जर मिळालेला असेल तर तो सोर्स म्हणजे प्लांट आहे. आणि प्लांट्समध्ये आपण एखादा व्हेजिटेबल आपण खातो, त्याच्यातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपल्याला मिळतात. जसं आपण पाहतो की प्लांट्सपासून जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये आपल्याला काय मिळतील तर कार्बोहायड्रेट्स मिळतील. कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय असेल तर तुम्हाला ग्लुकोज असेल, त्याचबरोबर फ्रुक्टोज असेल, त्याचबरोबर तुम्हाला एखादा स्टार्च असेल, एखादा सेल्युलोज असेल, असे जे कंपाऊंड्स आहेत यांना आपण कार्बोहायड्रेट्स असं म्हटलं जातं. आणि हे जे कार्बोहायड्रेट्स आहेत तर हे कशाला म्हणतात हे तुम्हाला या सिलेबसमध्ये 11th आणि 12th मध्ये नक्की हे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपल्याला शिकायचे आहेत. पण हे एक सोर्स या नात्याने आपण विचार केला तर कार्बोहायड्रेट्स आपल्याला प्लांट्सपासून मिळतात किंवा काही विटॅमिन्स आपल्याला प्लांट्सपासून मिळू शकतात, काही ऍसिड्स आपल्याला मिळतात, काही इस्टर्स आपल्याला पाहायला मिळतात. तर असे जे कंपाऊंड्स आहेत हे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत आणि हे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपल्याला कोणापासून मिळतात तर प्लांट्सपासून आपल्याला मिळतात. नेक्स्ट सोर्स काय असेल आपल्याला नेचरचा तर ॲनिमल्स.
आपण ॲनिमल्स पाहतो की जे आपण ॲनिमल्स पासून पण काही ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपल्याला मिळतात, ते म्हणजे मी तुम्हाला प्रोटीन्स म्हणू शकतो किंवा हार्मोन्स असतील किंवा एखादा फॅट असेल किंवा युरिया असेल, असे कंपाऊंड्स आपल्याला ॲनिमल पासून मिळतात. तसंच आपण एक दुसरा नेचरचा एक सोर्स आपण घेतला ज्याला आपण म्हणतो फंगाय अँड मायक्रो ऑर्गॅनिझम. मायक्रो ऑर्गॅनिझम आणि फंगाय यांच्यापासून पण आपल्याला काही ड्रग्स मिळतात. काही आपल्याला एखादा कंपाऊंड्स आपल्याला ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपल्याला मिळतील ज्याला आपण अँटीबायोटिक्स असं म्हणतो. अँटीबायोटिक्स मध्ये आपण पेनिसिलिन आपण बघतात, तर स्ट्रेप्टोमायसिन आपण पाहतो. तर हे जे कंपाऊंड्स असतील तर हे कंपाऊंड्स आपल्याला कुणापासून मिळतील तर फंगाय किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम पासून आपल्याला पाहायला मिळतील. नेक्स्ट सोर्स आपण बघता तर तो सोर्स म्हणजे काय असेल तर याला आपण कोल असं म्हणतो. तर या कोल पासून आपल्याला काय मिळू शकतात, जास्त प्रमाणामध्ये आपल्याला हायड्रोकार्बन्स आपल्याला मिळतात. त्याच्यामध्ये फिनॉल असेल, त्याचबरोबर आपण हेटेरोसायक्लिक कंपाऊंड्स आपल्याला मिळतात. जसं आपण एखादा पिरिडीन असेल किंवा एखादा आपण थायोफिन असेल, तर असे कंपाऊंड्स आपल्याला या कोल पासून आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर पहा दुसरा सोर्स आपण नेचरचा पाहिला तर नॅचरल गॅस. काही नॅचरल गॅस आपल्या याच्यामध्ये निसर्गामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, तर त्यालाच आपण पेट्रोलियम आपण त्याला म्हणू शकता. तर हे जे नॅचरल गॅस असतील तर यांच्यापासून पण काही ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपल्याला मिळतात ज्याला आपण केरोसिन म्हणतो, गॅसोलाईन म्हणतो, लुब्रिकेटिंग ऑइल्स असं म्हणतात किंवा हायड्रोकार्बन्स म्हणतो. असे काही कंपाऊंड्स ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपल्याला नेचर पासून आपल्याला पाहायला मिळतात. फक्त एवढं लक्षात ठेवा की ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कुठून मिळतो एवढं लक्षात असावं की नेचर आणि सिंथेटिकली आपण प्रिपेअर केलेले ऑर्गॅनिक कंपाऊंड्स असतात, मिळतात असं आपण लक्षात ठेवा. नेक्स्ट आपण पुढे पाहणार आहोत दुसरा जो सोर्स आहे तो फार महत्त्वाचा आहे, त्याच्यावरच आपल्याला पुढे डिस्कशन करायचं आहे. सिंथेटिक हा एक सोर्स आहे. सिंथेटिक म्हणजे आपण मॅनमेड म्हणजेच आपण लॅबोरेटरीमध्ये बनवलेले, आणि हे जास्तीत जास्त ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपण लॅबोरेटरीमध्ये आपण बनवलेले आहेत. आणि हेच आपल्याला डिटेलमध्ये आपल्याला पुढे या चॅप्टरमध्ये आपल्याला शिकायचं आहे. आता बघा ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कुठून मिळतात याची माहिती मिळाली, पण आणखीन आपल्याला कळलेलं नाही की ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कशाला म्हणतात. तर ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कशाला म्हणतात, हे जे कंपाऊंड्स आपण जर बघितलं तर हे सर्व कंपाऊंड्स एक विशिष्ट एलिमेंट्स कंटेनिंग आहे. आणि ते विशिष्ट एलिमेंट्स कंटेनिंग म्हणजे कोणतं असेल तर त्यावरून आपण काय पाहतोय की ऑल दीज कंपाऊंड्स विच कंपोज्ड बाय द कार्बन एलिमेंट्स. म्हणजे हे सर्व कंपाऊंड्स आपल्याला कशाने बनलेले दिसले तर आपण प्राथमिक चर्चा केला, प्राथमिक ऑब्झर्वेशन आपण जर केला तर हे जेवढे आपल्याला नेचर पासून मिळालेले कंपाऊंड्स आहेत तर ते कंपाऊंड्स आपल्याला कार्बननी बनलेले आहेत. ग्लुकोज तुम्हाला लक्षात येतो C6H12O6 म्हणजे त्याच्यामध्ये तो कार्बन म्हणजे तो कंपाऊंड आपल्याला कार्बननी बनलेला आहे. त्याचा बेसिक जो तुम्हाला चेन असेल तर ती चेन कार्बनची आहे. म्हणजे हे सर्व कंपाऊंड्स हायड्रोकार्बन तुम्हाला माहिती आहे, मिथेन, इथेन, प्रोपेन, एखादा इथिलीन असेल, एखादा प्रोपीन असेल, ब्युटीन असेल, यांच्यामध्ये कार्बन आहे आणि ही कार्बननी बनलेले कंपाऊंड्स आहेत. आणि म्हणून आपण ऑर्गॅनिक कंपाऊंडची डेफिनेशन साधारणतः आपण काय म्हणू शकता, द कंपाऊंड्स विच कंटेन्स द कार्बन एलिमेंट्स दीज कंपाऊंड्स आर कॉल्ड एज ऑर्गॅनिक कंपाऊंड. साधी सुरुवातीची डेफिनेशन आपण अशी पाहतो की जो कंपाऊंड फक्त कार्बननी बनलेला असतो त्याच कंपाऊंडला आपण काय म्हणू तर ऑर्गॅनिक कंपाऊंड असं म्हटलं जातं. मग आता हे कंपाऊंड मॅनमेड कसे झाले किंवा सिंथेटिकली कसे प्रिपेअर करण्यात आले, कोण प्रिपेअर केला, कोणता पहिला ऑर्गॅनिक कंपाऊंड आपण लॅबोरेटरीमध्ये बनवला, या गोष्टी तुम्हाला काही जणांना माहित असतील, पण त्यापैकी थोडी फॉर्मॅलिटी म्हणून आपण हे कंप्लीट करू पहा. तर सिंथेटिकली आपण जर एखादा ऑर्गॅनिक कंपाऊंड जर प्रिपेअर करायचा असेल तर तो प्रयत्न कोण केला तर त्याबद्दल आपण थोडं विचार करू. आणि त्यालाच आपण डिस्कवरी ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड म्हणू किंवा त्यांना आपण म्हणतो प्रिपरेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड इन द लॅबोरेटरी असं म्हणतात. आणि याच्यामध्ये पहिल्यांदा हे जे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत हे नेचर पासून बनतात, नेचर पासून येतात. मग नेचर पासून आपल्याला मिळालेले आहे, पण आता आपली क्युरियोसिटी काय असते की हाऊ टू प्रिपेअर दिस ग्लुकोज मॉलिक्यूल. हा ग्लुकोज मॉलिक्यूल कसा बनला, कशा पद्धतीने आपल्याला बनवता येईल याचा विचार नक्कीच त्या काळामध्ये लोकांनी केला असेल, त्या ग्रेट सायंटिस्टनी केलेला असेल. आणि त्यापैकीच काही सायंटिस्ट आपल्याकडे पाहिला तर पहिला प्रयत्न करणारा जो सायंटिस्ट होता तो सायंटिस्ट म्हणजे बेर्झिलियस होता. आणि या बेर्झिलियसनी पहिल्यांदा ऑर्गॅनिक कंपाऊंड लॅबोरेटरीमध्ये बनवण्याचा प्रयत्न केला, पण त्या साहेबांना लॅबोरेटरीमध्ये ऑर्गॅनिक कंपाऊंड बनवण्याला यश आलेलं नाही. आणि त्यामुळे त्यांनी आपल्याला असं सांगितलं होतं किंवा असं भाकीत केलं होतं की
की आपण लॅबोरेटरीमध्ये ऑर्गॅनिक कंपाऊंड आपण बनवू शकत नाही, कारण तो कंपाऊंड बनण्यासाठी एक व्हायटल फोर्स लागतो आणि तो व्हायटल फोर्स असल्यामुळं आपण त्यांना लॅबोरेटरीमध्ये बनवू शकत नाही, असं त्यांचं म्हणणं व्हायटल फोर्स थिअरी यामध्ये मांडलेलं आहे. पण कालांतराने हेच आपण इतक्यावरच थांबावं हे आपल्या निसर्गामध्ये किंवा आपल्या विश्वामध्ये असं कधी होत नाही. आणि त्यामुळं पुढे चालून होलर हा एक फार ग्रेट सायंटिस्ट होता आणि या ग्रेट सायंटिस्ट वेगवेगळ्या प्रकारच्या रिॲक्शन्स तो करत होता आणि त्या रिॲक्शन करत असताना त्या होलरच्या लॅबमध्ये एक रिॲक्शन त्यांनी लावलेली होती आणि ती रिॲक्शन म्हणजे कोणती असेल तर त्यांनी एका अमोनियम सायनेट हा इनऑर्गॅनिक कंपाऊंड होता आणि या इनऑर्गॅनिक कंपाऊंडला स्ट्रॉंग हिटिंग आपण तो करत होता आणि स्ट्रॉंग हिटिंग केल्यानंतर त्यांना एक नवीन कंपाऊंड आपल्याला बनला आणि तो बनत असताना त्या अमोनियम सायनेटचं रिअरेंजमेंट झालेलं आहे आणि कशामुळं तर हीट दिल्यामुळं आणि त्या रिअरेंजमेंट मधून एक कंपाऊंड बनला आणि तो जो कंपाऊंड असेल तर त्याला आपण म्हणतो युरिया आणि हा युरिया हा पहिला ऑर्गॅनिक कंपाऊंड लॅबोरेटरीमध्ये तयार करण्यात होलरला ऍक्सिडेंटली यश मिळालेलं होतं आणि त्या दिवसापासून मग ऑर्गॅनिक कंपाऊंड हा लॅबोरेटरीमध्ये बनतो असं आपल्याला पाहण्यात आलं आणि तेव्हापासून आपण बेर्जेलियसची व्हायटल फोर्स थिअरीचा आपण विचार सोडून दिलेला आहे. आणि मग आपल्याला दोन वाक्य माहीत असावं की पहिला ऑर्गॅनिक कंपाऊंड बनवणारा सायंटिस्ट कोणता तर तो कोण असेल तर तो होलर असेल आणि पहिला ऑर्गॅनिक कंपाऊंड लॅबोरेटरीमध्ये बनलेला कोणता तर तो कोणता असेल तर तो युरिया असेल. तो कुणापासून बनवलेला आहे कोणत्या कंपाऊंड्स पासून बनलेला आहे असं विचारलं असेल तर त्यांना आपण काय म्हणतो अमोनियम सायनेट हा इनऑर्गॅनिक कंपाऊंड आहे आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंड पासून काय बनलेलं आहे ऑर्गॅनिक कंपाऊंड बनवण्यात यश आलेलं आहे असं आपण त्यांना आपण म्हणतो. तर होलर हू वॉज द फर्स्ट सायंटिस्ट टू डिस्कवर द फर्स्ट or prepare the first organic compounds in the laboratory. लॅबोरेटरीमध्ये तो पहिल्यांदा ऑर्गॅनिक कंपाऊंड बनवलेला आहे. मग आता पुढे रेस लागते कारण एक ऑर्गॅनिक कंपाऊंड जर बनत असेल लॅबोरेटरीमध्ये तर वेगवेगळे सायंटिस्ट असाच प्रयत्न केले ते ग्रेट सायंटिस्ट ग्रेट पर्सन आणि त्यापैकी आपण कोल्बे पाहतो. या कोल्बे साहेबांनी आपल्याला काय केलेलं आहे की एखादा ऍसिटिक ऍसिड हा कंपाऊंड बनवलेला आहे. त्या ऍसिटिक ऍसिडचा फॉर्म्युला तुम्हाला सर्वांना माहिती आहे का की हा CH3COOH असेल तर याला आपण ऍसिटिक ऍसिड असं म्हणतो. हा कंपाऊंड त्यांनी लॅबोरेटरीमध्ये पहिल्यांदा त्यांनी बनवला. त्यानंतर मग असे वेगवेगळे सायंटिस्ट ज्याला बार्टलेट असं म्हणतो तर या सायंटिस्टने आपल्याला मिथेन हा मॉलिक्यूल पहिल्यांदा त्यांनी लॅबोरेटरीमध्ये बनवला. असे लॉट ऑफ और मिलियन नंबर ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स मग लॅबोरेटरीमध्ये आपण बनवतो आणि आजची स्थिती आपण जर बघितला तर आपण आपल्या रोजच्या डेलीमध्ये आपल्याला मिलियन नंबर ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स वेगवेगळ्या लॅबोरेटरीमध्ये आपल्याला बनतात आणि त्यामुळे हे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपल्या जीवनाशी फार निगडीत आहेत म्हणून याचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. तर आता हे जे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कसे कोण बनवले किंवा लॅबोरेटरीमध्ये कोण बनवलं आणि ऑर्गॅनिक कंपाऊंड्स हे कसे बनतात याच्याबद्दल आपण थोडक्यात एक हिस्ट्री आपण बघितली बरोबर आहे. मग हे सर्व प्रकार आपण पाहिल्यानंतर या डिस्कवरीच्या नंतर ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आपण कार्बनने बनलेला आहे असं म्हटलेलं आहे पण एवढ्यावरच आपल्याला ऑर्गॅनिक कंपाऊंड पूर्णपणे एक्सप्लेन करता येणार नाही. त्यासाठी का म्हणतो मी असं कारण काही कंपाऊंड्स आपल्याला काय दिसलेले आहेत कार्बन आहे हायड्रोजन आहे ऑक्सिजन आहे नायट्रोजन आहे सल्फर आहे एखादा हायड्रोजन आहे एखादा मेटल आहे असे एलिमेंट्स असणारे पण कंपाऊंड हे ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे आणि म्हणून एक मॉडर्न डेफिनेशन बनवली आणि त्या मॉडर्न डेफिनेशन मध्ये आपण काय म्हणतो तर दोज ऑर्गॅनिक कंपाऊंड्स which composed by carbon, hydrogen and other than carbon and hydrogen such as nitrogen, oxygen, sulfur, halogen or metals असं आपण त्याला डेफिनेशन केलेली. म्हणजेच आपण काय म्हणतो की ऑर्गॅनिक कंपाऊंड हा कार्बन हायड्रोजन आणि याशिवाय नायट्रोजन ऑक्सिजन सल्फर हॅलोजन्स मेटल्स यांनी बनलेला आहे अशी एक मॉडर्न डेफिनेशन आपल्याला ऑर्गॅनिक कंपाऊंडची आपल्याला पाहायला मिळते. तर अशी आपण ही ऑर्गॅनिक कंपाऊंडची डेफिनेशन पर्यंत आपण आलो.
आता आपल्या समोर एक क्वेश्चन आहे की या कंपाऊंड्स हे कंपाऊंड्स कार्बननी बनलेले. पहिला प्रश्न पडतो की कार्बननी बनणाऱ्या कंपाऊंडला आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड का म्हणायचं, आणि ऑर्गॅनिक कंपाऊंडचा हा पूर्ण अर्थ आपल्याला कोणता लावता येणार नाही. त्याचबरोबर नेमका ऑर्गॅनिक कंपाऊंडच्या कोणत्या अशा युनिक प्रॉपर्टी आहेत ज्या की दुसऱ्या कंपाऊंड्स पासून आपण सेपरेट जस्टिफाय करू शकतो. जसं आपण इनऑर्गॅनिक कंपाऊंडचा आपण विचार करता. इनऑर्गॅनिक कंपाऊंड मी सांगितले की कार्बन शिवाय एलिमेंट्सनी बनणाऱ्यांना इनऑर्गॅनिक म्हटलं, किंवा ते आयोनिक रिएक्शनमुळे बनतात त्यांना आपण इनऑर्गॅनिक कंपाऊंड म्हणू, किंवा आयोनिक बॉन्डनी बनलेले असतात म्हणून त्यांना आपण आयोनिक इनऑर्गॅनिक कंपाऊंड म्हटलं. पण ऑर्गॅनिक त्या इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आणि ऑर्गॅनिक कंपाऊंड्स मध्ये आपल्याला काय वेगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीज असतात याची माहिती असणं आपल्याला गरजेचे आहे. आणि ते कसे बनतात आणि का बनतात आणि कार्बन पासूनच का बनतात याच्यावर पण आपण चर्चा करणं गरजेचे आहे. तर ही आपण चर्चा आपण पुढे डिस्कस करू.